नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे दुसऱ्या वेताची 6 दात कालवड. खूप क्वालिटी आहे कालवडीमध्ये, सुपर क्वालिटी कालवड आहे. पाहू शकता आणि खूप मोठ्या मापाची कालवड आहे. मोठ्या मापाची कालवड आहे, शांत पण खूप आहे. सुपर क्वालिटी कालवड आहे दादांना. पाहू शकता ही सड 4 ठिकाणी 4 सड आहेत. खूप शांत पण खूप आहे. पाहू शकता पुढे कोणी धरलेलं पण नाहीये. मित्रांनो, याची किंमत आपण फक्त 71,000 रुपये ठेवलेली. 12 ते 13 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे.